नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज। भामासखेड धरणातून पुण्याला जाणाऱ्या जलवाहिनीचे सुरू झालेले काम बंद करण्यासाठी धरणग्रस्तांनी सुरू केलेल्या प्रखर आंदोलनामुळे अखेर जिल्हा प्रशासनाला गंभीर दखल घेऊन जलवाहिनीच्या कामाला स्थगिती द्यावी लागली आहे। याबाबतचा निर्णय जिल्हाधिकारी नवल किशोर राम आणि प्रांताधिकारी संजय तेली यांनी मंगळवारी 9 जून 2020 रोजी राजगुरुनगर येथील बैठकीत घेतला आहे। मान्य झालं की बाकी लोकांना पण देऊ। आजच्या घडीला जे काही वॉटर पाईपलाईनचं जे काम आहे ते ऑलमोस्ट झालेलं आहे, मात्र 1 किलोमीटरचं काम बाकी आहे प्रकल्पवाल्या एरियामध्ये। प्रकल्पग्रस्तांचं म्हणणं आहे की हे काम थांबवा, जोपर्यंत आमचे मावेजा वाटप होत नाही म्हणजे भूखंड वाटप होत नाही तोपर्यंत काम करू नका। माझा असा मत आहे की पुणे शहरमध्ये पिंपरी चिंचवड शहरमध्ये फार मोठा असा एक म्हणजे लोकसंख्या आहे, असा लोकांची संख्या आहे ज्या ठिकाणी पाण्याची फार भीषण अडचण आहे। 400 कोटीचा प्रकल्प आहे, शासनाला फार मोठा भूदंड भरावा लागते, मोठा नुकसान होतो आहे। रोज 4 ते 5 कोटी टँकरवर खर्च करावं लागते। आम्ही हे पाईपलाईनचं काम पूर्ण करून घेऊ, पण याचा अर्थ असा नाही आहे की आम्ही शेतकऱ्यांच्या प्रश्नावर दुर्लक्ष करणार आहे। शेवटी आज जिल्हा प्रशासन प्रमुख म्हणून मला पाहावं लागेल की नेमके अडचणी जे लोकांना फेस करावं लागते पाण्याच्या होते, ते मला सुरुवातीला पाहावं लागेल। आणि नक्कीच शेतकऱ्यांच्या अडचणी त्यापेक्षाही महत्वाच्या आहेत, त्यांना आम्ही दुर्लक्ष करणार नाही। शेवटी पाईपलाईनचं काम पूर्ण झालं तरी हे प्रकल्पग्रस्त लोकांची मागणी पूर्ण होणार नाही असं कुठे आहे? असं कुठेही नाही। हे दोन्ही विषय आम्हाला सारखे महत्वाचे आहे, म्हणून या ठिकाणी प्रशासनाची भूमिका खूप ठाम आहे। लोकांना न्याय द्यायचा आहे जे आम्ही देतो, तसेच पाणी जो आहे पाईपलाईनचं काम सुद्धा पूर्ण करायचं आहे। आज शेतकऱ्यांशी चर्चा झाली, हे लोक खरोखर चांगले लोक आहे असं काही माझ्या दिसूच नाही, पण शेतकऱ्यांमध्ये आक्रोश नक्कीच होणार कारण जर त्यांची मागणी पूर्ण होत नसेल तर। पण त्यासाठी आमची भूमिका फार सकारात्मक आहे आणि आम्ही लोकांना नक्कीच मदत। बघा कसं आहे की पूर्वी जिल्हाधिकारी त्यांनी सांगितला होता की हे सगळे पुनर्वसनचं काम संपल्यानंतर आपण करू, पण माझं म्हणणं आहे की तेव्हा आपल्याकडे कुठलाही निर्णय झाला नव्हता। त्याच्यानंतर आम्ही काही लोकांना भूखंड वाटप केला, तसेच शासनाकडे जमिनीचा प्रस्ताव पाठवला, तसेच महापालिका पुणे आणि पिंपरी चिंचवड यांच्यातर्फे पैसे घेऊन लोकांना रक्कम वाटप केला। जेव्हा आपण सब दिला त्याच्यानंतर खूप काम पण केलं, म्हणून आता आमचा नैतिक हक संपलेला नाही आहे, आता आम्ही काम करू शकतो। शेतकऱ्यांना शेवटी शेतकऱ्यांना जो काही अडचण येतो ते सुद्धा आम्हाला तेवढेच नाही। शेवटी कसं आहे की जलसमाधी घेण्याचे काही प्रश्नच येत नाही, हे सगळे कायदा सुव्यवस्था हातात घेण्याचे प्रकार आहे। बेसिकली एकच माझा प्रश्न आहे की जर प्रकल्प शासनाचे असेल, ज्याला प्रशासकीय मान्यता असेल, तांत्रिक मान्यता असेल, आणि भामसखेड आज रोजी पाणी पुरवठासाठी एक प्रकल्प झालेला आहे, एक वॉटर प्रोजेक्ट आहे आज हे प्रकल्प, आणि एक बाजूने आमच्याकडे पाणी मुबलक उपलब्ध आहे, दुसऱ्या बाजूने इतके लोकांना पाण्यासाठी अडचण फेस करावं लागते, हे पाणीचा पुरवठा का होऊ नये? पण शेवटी जलसमाधी किंवा हे लोक आंदोलन जे करतात असा प्रकार होऊ नये, त्यासाठी आम्ही आवश्यक ती काळजी घेतो, लोकांशी आम्ही चर्चा करतो, आणि असं होणार नाही तसं प्रकारची व्यवस्था करायला पाहिजे। की पूर्वी कसं होतं की हे शेवटी रोख रक्कम घेण्याचा निर्णय आपण कधी घेतला नव्हता ना, ते आता झालं ना, हे 6 महिन्यापूर्वीचे निर्णय आहे। लोकांना पैसे वाटप बघा ना, 5.5 लोकांना वाटप झाला, अजून 200 लोक बाकी आहे, ते आपण केलं नाही बरेच काही करायला। म्हणजे कसं आहे की आम्ही खूप सारे कारवाई करून खूप सारे काम करून आलेलो आहे, आम्ही असं नाही आहे की लोकांना त्रास द्यायचा तसा। बघा चाकण नगर परिषद किंवा कुठल्याही भागात पाणीची अडचण कधी येत नाही, ते आम्ही ऑलरेडी राखीव ठेवलेलं आहे। मात्र हे भामसखेडच्या लोकांचं म्हणणं आहे की 3 TMC असा प्रस्ताव आम्ही शासनाकडे देतो, शासन मान्य करणार की नाही ते नंतर बघू। पाचचा प्रकल्प आहे, जुना प्रकल्प आहे 1989 त्याच्यामध्ये काही प्रकल्प शेतकरी आहे त्यांनी तेव्हा वेळेवर त्यांनी 65% रक्कम भरली नाही, म्हणून त्यांना पर्यायी जमीन न्यायालयाच्या आदेशांमुळे त्यांच्याकडून 65% रक्कम भरून घ्यावा आणि जमीन द्यावा असा आदेश झाला। त्याच्यामध्ये काही ठराविक शेतकरी होते, त्या लोकांना जमीन वाटप आम्ही केला, पण काही जेवढे आमच्याकडे जमीन उपलब्ध होते ते आम्ही केली की नेमके शेतकरी किती आहेत त्या ठिकाणी, तर हे संख्या फार मोठी निघाली, म्हणजे 1500 जवळपास। म्हणून आम्ही पुणे महापालिकेचा जो काही पाईपलाईनचं काम करायचं आहे, तसेच पिंपरी चिंचवडचा, म्हणून हे दोन्ही कॉर्पोरेशन मार्फत त्या लोकांना आम्ही किंवा 23 गावांमध्ये कुठलीही दुर्घटना घडू शकते असं आम्ही साहेबांना सांगितलं की हे उत्स्फूर्त आहे, म्हणजे जरी आंदोलनकर्त्यांची इच्छा जलसमाधीची नसली तरी ह्याच्यातनं दुर्घटना कुठली तरी घडू शकते। त्यामुळं मग जे आता तुमच्या ज्या इतर मागण्या आहेत त्याबाबतचा जो प्रस्ताव आहे तो प्रस्ताव 7 दिवसात आम्ही तयार करतो, किंवा तुमच्या बुडीत बंधाऱ्याचे एवढे प्रस्ताव होतो, 2000 तासाचा एवढा आहे, पूर्ण तास एवढं गेलेलं आहे, 515 नंतर 700 पर्यंत वाटप गेलेलं आहे, उदरनिर्वाह भत्त्याचं 2009 नंतरचं एवढ्या एवढ्याचा प्रस्ताव गेला आहे असं, आणि जमीन वाटपाचं
तुमची जी शासकामांमधनं काही देता येते का, कुठल्या जवळच्या लँडपूलमधनं काही देता येते का, हा प्रस्ताव तयार करू आणि 7-8 दिवसानंतर तुमच्याकडे परत येऊ आम्ही आणि तुमचं समाधान झालं तर तुम्ही मग परत चर्चा करून पाईपलाईनबाबतचा निर्णय घेऊ असं तोपर्यंत बंदच राहतो. कधी सांगा आम्हाला जी माहिती पाहिजे जी आमच्याकडून सहकार्य पाहिजे ते 100% आम्ही प्रशासनाला सहकार्य करू. आम्हाला कसलीच अडचण नाही. तुम्ही सांगा कधी पण आम्ही कधी सांगा म्हणून कधी मिटिंगला कोणी मिटिंग सरकारला कधी सांगा तुम्ही काही माणसं बोलू आम्ही कडू सरकारला सांगतो ना पीएमसीच्याच लोकांना सांगतो ना. जर मी प्रकल्पग्रस्तांची आढावा बैठक घेतली याच्या मागचं कारण असं होतं प्रकल्पग्रस्तांच्या 100% मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही 1 किलोमीटरचं पाईपलाईनचं काम करणार नाही असं लेखी आश्वासन जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला दिलं होतं. परंतु काही दिवसापूर्वी त्यांनी शेतकऱ्यांना विचारत न घेता 1 किलोमीटरचं काम चालू केलं त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष होता आणि वैफल्यग्रस्त होऊन काही शेतकरी त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलं. कोरोनाचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी आम्ही ते आंदोलन मागं घेतलं आणि प्रत्येक गावामध्ये शेतकरी जलसमाधी घेण्यासाठी पाण्यात उतरले. शासनाला आमची दखल घ्यावी लागली. 12 तारखेला मीटिंग ठरली होती परंतु ती मीटिंग आज 9 तारखेला या ठिकाणी संपन्न झाली. मीटिंगमध्ये काहीतरी ठोस निर्णय होईल अशी प्रत्येकाला अपेक्षा होती परंतु जमीन वाटपाचा निर्णय किंवा पाणी आरक्षणाचा निर्णय खासदार अनुदानाचा निर्णय यावरती ठोस भूमिका किंवा ठोस असा निर्णय झाला नाही त्यामुळे संतप्त शेतकरी मीटिंगमधून उठून खाली आले आणि घोषणाबाजी झाली. त्यामध्ये शासनाला 1 किलोमीटरचं काम बंद करावं लागलं. शासनानं दिलेला शब्द पाळला. 1 किलोमीटरचं काम हे ज्यावेळेस आमच्या पूर्ण मागण्या पूर्ण होतील त्याच वेळेस चालू करावं असं शासनानं आपल्या मुद्द्यावरती ठाम राहावं. आम्ही देखील शासनाला सहकार्य करण्याच्या भूमिकेत आहोत. पुण्याला पाणी नेण्यामध्ये आमचा बिलकुल विरोध नाही. पहिल्यांदा आमचा पुनर्वसनाचा प्रश्न हा 100% निकाली लागला पाहिजे. आमच्या मागण्या पूर्णपणे पूर्ण झाल्या पाहिजेत या अपेक्षेवर आम्ही या ठिकाणी थांबतोय. पुढची कार्यवाही चांगल्या पद्धतीने करावी. शेतकरी वर्गाचं समाधान त्यांच्याकडून व्हावं अशी अपेक्षा या ठिकाणी आम्ही सर्वजण व्यक्त करतो. आंदोलन 1 किलोमीटरचं काम बंद केले त्यामुळे आम्ही तात्पुरतं आंदोलन थांबवतोय. जलसमाधी आंदोलन यापुढे होणार नाही. परंतु शेतकऱ्यांना डावलून जर काही पाईपलाईनचं काम चालू केलं मागण्या प्रलंबित तशाच ठेवल्या तर मग मात्र तीव्रतेनं अधिक तीव्रतेनं त्या ठिकाणी आंदोलन झाल्याशिवाय राहणार. महत्वाची जखम होती काम चालू केलं म्हणजे तिथं शेतकऱ्यांचा रोष उडून घेतला होता. परंतु आज रोजी शासनानं किमान एवढी तरी दखल घेतली शब्दाला जागलेत. आता यापुढे मागण्या मान्य झाल्यानंतर आम्ही मागच थांबणार आहे. काम होऊ द्या. काम पाणी नेण्याला आमचा विरोध नाहीये. पहिले आमचं समाधान करा. प्रतिनिधी तुकाराम बोंबले, पुणे लाईव्ह न्यूज, राजगुरुनगर. निर्भीड आणि निपक्ष पत्रकारिता याच बरोबर माहिती आणि मनोरंजन यांचा सुरेख संगम आपणासाठी घेऊन येत आहोत पुणे लाईव्ह या मराठी चॅनलवरून. यासाठी आमच्या पुणे लाईव्ह या यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि बेल आयकॉन समोरील बटन दाबून पुणे लाईव्ह परिवाराचा हिस्सा बना. धन्यवाद.